नमस्कार काऊवाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज मी बनवणार आहे भरली भेंडी आणि तुमका दाखवणार आहे ती रेसिपी। तर ती रेसिपी मी पूर्णपणे मालवणीत तुमका सांगणार आहे आणि कारण माझा सुद्धा मालवणी भाषेवर अत्यंत प्रेम असा। ऐका तर मग आता रेसिपी मालवणीत। तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरली भेंडी बनवताना बाजारातून भेंडी आणताना एकदम छोटी भेंडी आणायची अशी शोधून आणि त्यानंतर ती भेंडी 2-3 वेळेस स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची। त्यानंतर धुवून घेतलेली भेंडी एखाद्या सुती कपड्यावर पसरवून घ्यायची आणि स्वच्छ अशाच सुती कपड्यान ती पुसून घ्यायची, म्हणजेच त्याच्यात पाण्याचा अंश खयच रावता नाही यासाठी ती स्वच्छ पुसायची। भेंडी पुसान झाल्यानंतर तेचो देठ आणि शेवटचा जो टोक असता ता कापून टाकायचा आणि अशी तयार करायची। देठ कापून झाल्यानंतर तीच भेंडी मधना तिचे 2 भाग करायचे त्या भेंडीच्या तुकड्याचे आणि जर भेंडी खूप मोठी असतात तर त्याचे 2 भाग करून मग असा मध्ये ती चिरायची। पण जर छोटी असतात तर तुम्ही त्याचं सरळ एक तुकडो ठेवला तरी चला, जशी आता मी केलंय ही बघा। तर ती मी तशीच ठेवलंय, फक्त मधनात एका चीर दिलंय। त्यानंतर आता आपण बघूया त्या भेंडीमध्ये भरण्यासाठीचा सारण कसा तयार करायचा। त्यासाठीचा साहित्य असा, या ठिकाणी मी सुक्या खोबरा घेतलं। ह्या खोबरा तुम्ही किसून घेतलास तरी सुद्धा चालताला आणि या ठिकाणी थोडेसे पांढरे तीळ, इकडे शेंगदाणे घेतलंय आणि 4-5 लसणीचे पाकळे घेतलंय। त्यानंतर तव्यावर सगळ्यात पहिल्यांदा आधी शेंगदाणे गरम करून घ्यायचे, चांगले खरपूस भाजत इले काय त्याच्यानंतर त्याच्यात आपण किसलेला किंवा काप केलेला सुक्या खोबरा घालायचा। सुक्या खोबरा सुद्धा शेंगदाण्यांबरोबर भाजून घ्यायचा असा। त्यानंतर इकडे मी लसणीचे पाकळे ठेचून घेतलंय। ठेचलेले लसणीचे पाकळे आणि पांढरे तीळ सुद्धा या मिश्रणात मी मिक्स केलंय आणि तव्यावर घालून ते सुद्धा भाजूसाठी तयारी केलंय। तर भाजता भाजता ते कसं असतं की पांढरे तीळ हे फटफटाक लागतात, ते फटफटले की समजायचं की ते आता भाजले आहेत। असा करून मी ते भाजून घेतलंय आणि नंतर एका ताटात काढून घेतलंय ह्या सगळा मिश्रण। गॅस बंद केलाय आणि गरम तव्यावरच जरा वेळ ढवळीत रवलंय ते, म्हणजे जर आणखीन खयचे तीळ कच्चे रवले असतील तर ते सुद्धा फटफटान भाजाक होय यासाठी। तर अशा प्रकारे भाजलेला ह्या सगळा मिश्रण मी एका ताटात काढून घेतलंय आणि आता पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेणार। तर मिक्सरला लावण्यापूर्वी त्याच्यात मी घातलंय धनेपूड 1 चमचो आणि लाल मिरची पावडर 2 चमचे आणि आमचो घरात असणारो मालवणी मसालो तो मी 1च चमचो घातलंय। आणि ह्या बघा असा तर जाडसर असा लावून घेतलंय मिक्सराक, म्हणजे जाड असा रवा कया कूट होऊ कया त्याचा, अशा पद्धतीत मिक्सराक फिरवून घेतलंय मी आणि त्याचा कूट तयार केलंय। म्हणजेच आपण भेंडीमध्ये भरणार असो ता ह्या सारण असा। आणि त्याच्यात चवीपुरता मी मीठ घातलंय। मीठ घातल्यानंतर त्या मीठ सगळा त्या पिठात मिक्स केलंय, म्हणजे त्या सारणात मिक्स केलंय आणि एक एक करून आपण जी काय चिरून भेंडी ठेवलेली होतो त्या भेंडी चिरलेल्या भागात ह्या सगळा सारण असता भरून घेतलंय। थोडासा सारण उरवलंय कारण ता आपल्याक त्याच्यानंतर वरून टाकूचा असता, थोडा तेका असं ग्रेव्ही टाईप येण्यासाठी, म्हणून ता मी बाजूक करून ठेवलंय। त्यानंतर ठेवलंय गॅसवर कढई आणि कढईत घातलंय 4 ते 5 चमचे तेल, म्हणजे मोठे चमचे। ह्या रेसिपीक तेल खूप जास्त लागता, तुम्ही बघशातच आता पुढे। ह्या बघा, तर तेल गरम झाल्यानंतर मी ठेचून घेतलेले 4-5 लसणीचे पाकळे घातलंय त्याच्यात आणि लसूण लालसर झाली तशी एक एक भरलेलं भेंडीचं तुकडो घेऊन मी त्या कढईमध्ये तेलामध्ये ठेवत गेलंय। त्या कढईमध्ये ते तुकडे ठेवल्यानंतर 5 ते 7 मिनिट मी त्या भेंडीक वाफ दिलंय ही बघा, आणि गॅस मंद आचेवरच ठेवलेलंय। वाफ दिल्यानंतर एकदा उघडून बघितलंय पण अजून थोडी माका ती कच्ची वाटाक लागली, म्हणून मी पुन्हा एकदा तेका वाफ देण्यासाठी झाकून ठेवलंय। आणि जा काय उरलेला माझा कूट होता, म्हणजे जा सारण होता ता मी त्याच्यात ॲड केलंय आणि पुन्हा एकदा थोडासा चमच्यान तेल फिरवलंय त्याच्यावर, कारण म्हणजे ती खालना अशी जळाक नको म्हणून, ती ग्रेव्ही जी आता मी घातलंय त्यासाठी। तेल फिरवल्यानंतर पुन्हा एकदा थोडीशी वाफवण्यासाठी मी तिका झाकून ठेवलंय। तर ढॅंटडॅन ही बघा
तयार झाली ह्या आपली भरली भेंडीची रेसिपी। किती मस्तपैकी झाली आहे बघा। आता ती दुसऱ्यांदा वाफवल्यामुळे जरा मस्तपैकी अशी दिसता शिजल्यासारखी। ही बघा, तुमका चमच्यावर घेऊन दाखवते मी। ही बघा किती मस्त आतला जो स्टफिंग म्हणजेच आपण जे का सारण म्हणतो ते का सुद्धा असं मस्त असं तेल सुटला आणि खूप छान दिसतं असं आता। आणि तोंडात पण माझ्या आता पाणी सुटला, कधी एकदा खाते असा माका झाला। हे बघा, तर गाववाल्यांनो तुम्ही सुद्धा अशी रेसिपी एकदा नक्की करून बघा, तुमका सुद्धा नक्की आवडात। आता सगळ्यात शेवटी मी त्याच्यावर घातलंय बारीक चिरलेली कोथिंबीर। कोथिंबीर घालून झाल्यानंतर मी त्याच्यावर झाकण ठेवलंय पुन्हा एकदा आणि गॅस केलंय बंद। तर ही बघा आता तयार असा आपली भरली भेंडी खावसाठी। तर मग तुमका ही माझी रेसिपी कशी वाटली ता माका कमेंट करून नक्की सांगा। आणि रेसिपी आवडली असात तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून बघा आणि माझ्या चॅनलाक सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवाराक शेअर सुद्धा करा। व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार। धन्यवाद।